वनतारा या वन्यजीव संवर्धन संस्थेने जगातील पहिली ग्लोबल युनिव्हर्सिटी सुरू करण्याची घोषणा केली आहे। ही युनिव्हर्सिटी अनंत अंबानी यांच्या संकल्पनेतून उभी राहत असून वन्यजीव संवर्धन आणि वेटरनरी सायन्सेससाठी समर्पित असेल। जामनगरमध्ये उभारण्यात येणारी ही वनतारा युनिव्हर्सिटी भारताला वन्यजीव शिक्षण आणि संशोधनात जागतिक केंद्र बनवण्याचा प्रयत्न करणार आहे। या विद्यापीठात वाईल्ड लाईफ मेडिसिन, जेनेटिक्स, बिहेवियरल सायन्स, कन्झर्वेशन पॉलिसी अशा विविध विषयांमध्ये पदवी, पदव्युत्तर आणि विशेष अभ्यासक्रम उपलब्ध असतील। प्राचीन नालंदा युनिव्हर्सिटीच्या परंपरेतून प्रेरणा घेत आधुनिक गुरुकुल संकल्पनेवर आधारित हे शिक्षण दिलं जाणार आहे। विशेष म्हणजे या प्रकल्पात भारतातील जैव विविधता क्षेत्रांमधून माती, पाणी आणि दगड आणून भूमिपूजन करण्यात आलं, ज्यातून देशाच्या नैसर्गिक संपत्तीचं प्रतिकात्मक दर्शन घडवलं गेलं। तसंच आर्थिकदृष्ट्या दुर्बल विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्तीची घोषणाही करण्यात आली आहे।